त्र्यंबकेश्वर येथे भाविकांविना महाशिवरात्री संपन्न। भाविकांनी घेतले बाहेरूनच दर्शन। ना भाविकांची गर्दी ना बम भोलेचा जय जयकार। इतिहासात पहिल्यांदाच अशा शांतमय वातावरणात पारंपरिक त्र्यंबकेश्वरमधील चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच त्र्यंबकेश्वर नगरीच्या लोकप्रिय कबीर न्यूज नेटवर्क या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा। पारंपरिक पद्धतीने श्री क्षेत्र आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर येथे आज महाशिवरात्र उत्सव संपन्न झाला। महाशिवरात्र म्हणजे भगवान शिवशंकराचा उपासनेचा दिवस। या दिवशी भगवान शिवशंकराची आराधना केल्यास विशेष पुण्यप्राप्ती व फलप्राप्ती होते अशी शिवभक्तांची श्रद्धा आहे। त्यामुळे दरवर्षी पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकराजाच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागायच्या। मात्र सध्या जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येत लक्षणीय वाढ व्हायला लागल्याने प्रशासनाने येथे काही निर्बंध लागू केले। त्यानुसार आज भाविकांसाठी मंदिराचे दरवाजे बंद ठेवण्यात आले होते। त्यामुळे मंदिराचे प्रांगण सुने वाटत होते। 10 मार्च ते 14 मार्च दरम्यान शहरात वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे। त्यानुसार शहरात येणारे मार्ग बॅरिकेडिंग लावून बंद करण्यात आले आहे। सिंहस्थ बस स्थानकातून बस सोडल्या जात होत्या व खासगी वाहनांना प्रवेश बंद करण्यात आला होता। 5 दिवस नगरीत जमावबंदी आदेश लागू करण्यात आले आहेत। भाविकांना दर्शनासाठी मंदिराचे दरवाजे बंद असले तरी नित्य पूजापाठ सुरू होते। तसेच महाशिवरात्री पर्वकाळ निमित्ताने शासन निर्देशाप्रमाणे पालखी सोहळा संपन्न झाला। 4 वाजेच्या दरम्यान भगवान त्र्यंबकराजाच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली। पाना फुलांनी सजविलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकराजाचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा पालखीत विराजमान करून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली। वर्षभरातून फक्त एकच दिवस म्हणजे महाशिवरात्रीस निघणारी पालखी पाचआळी परिसरातून नेण्यात येते। यामुळे संपूर्ण पाचआळी परिसरात अतिशय सुंदर अशा रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या। श्री बल्लाळेश्वर मंदिर मार्गे पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली। तेथे 1 तास भगवान त्र्यंबकेश्वराची पूजा, अभिषेक व आरती करण्यात आली। स्नान आटोपून पालखी पुन्हा मंदिरात आली। बँड पथकाच्या तालावर अत्यंत भावपूर्ण सोहळा संपन्न झाला। या पालखी सोहळ्यामध्ये देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त प्रशांत गायधनी, पंकज भुतडा, संतोष कदम, दिलीप तुंगार, भूषण अडसरे, तृप्ती धारणे तसेच देवस्थानचे अधिकारी समीर वैद्य, अमित टोकेकर, रश्वी जाधव यांच्यासह भाविक उपस्थित होते। कोविडमुळे पालखी रस्त्यात कोठेही थांबली नाही। त्यामुळे देवाला औक्षण करणाऱ्या महिला दर्शनार्थी स्थानिक भाविक यांचा हिरमोड झाला। तर उपविभागीय पोलीस अधिकारी भीमाशंकर ढोले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता।